गोयता काय येतात थांब थांब ह्याचं तुका गुलाब बनवतात तर माहिती आहे हो माहिती आम्ही खूप बनव मी तर ह्याच्या पट्ट्याचा पण बने बॅगेच्या. आता बनव शी पटापट बने मांजराक बाजूक करताय येता तरी येता तुझ्या सारख्या नाही. ते मांजराक पहिला हळदी मीठ बनव सुळसुळत आहे फास्ट बनव त्याच्या नायलॉनचा ना पेशन्स नाहीत आमच्या एवढे आई मांजरा नका लायला मका तोपर्यंत मात्र येते तू फ्रॉक काहीतरी फाडतो तुझा शी तू घेतो तू टाक आता ह्यो इलो तेका राग इलो तेका घेतला आणि तेका घेऊन त्याची जागा आहे ना ती तो बसलो बघ कसं थंय जाऊन रागवान मनवती लागताला बाई. ये डोकेंद्र ते माझ्याकडे ये तेका राग येता ऑफकोर्स गायत्री तुका घेतलंय माझी इयरफोन इलो बापरे कळालं. खाऊ का धरतात झाला बनाय आता बघ बनला हे आपण रिबनीचं बनव केसांची छान बनला. हे धर हातात फक्त फक्त ह्या ना असं गोल फिरावं. हो बिल्ल